भारतीय हवाई दलासाठी तयार करण्यात आलेल्या एअरबस C-295 या विमानानं काल आपलं पहिलं उड्डाण केलं. स्पेनमधल्या सेव्हियल इथून हे विमान आकाशात झेपावलं. भारत आणि अमेरिकेची संरक्षण कंपनी एअरबस यांच्यात या विमान निर्मितीबद्दल करार झाला आहे. या वर्षाच्या अखेरीस या विमानाची पहिली खेप भारतात येईल, तर सप्टेंबर 2023 ते 2025 दरम्यान 16 C-295 विमानं भारताला दिली जातील, तर उर्वरित 40 विमानांची निर्मिती टाटा एअरबस कंपनी गुजरातच्या वडोदरा इथं करणार आहे.